सरकारला मराठा आरक्षण देण्यासाठी पुरावे मिळत नव्हते, पण समितीने 5,000 पुरावे गोळा केले आहेत. आता कायद्याला आधार द्यायला आणि कायदा पारित करायला सरकारला अडचण नाही. सरकारनं 40 दिवसात कायदा पारित करून महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावे. मराठा समाज आता गप्प बसणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही आणि सरकारला सुट्टी नाही. सरकारला मराठा आरक्षण द्यावंच लागेल असं प्रतिपादन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी राहता येथे आयोजित सभेत केलं. जरांगे पाटील म्हणाले की 1 जून 2004 सुधारित जीआर आरक्षणाचा पर्याय त्यांच्यापुढे आहे. मराठा कुणबी एकच आहे. गायकवाड कमिशननं मराठ्यांना मागास सिद्ध केलं आहे. सरकारसमोर आता कुठलीही अडचण नाही, पण सरकार आणि समिती दिशाभूल करत आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात मराठा समाजाला मराठा हाच वेगळा प्रयोग तयार करून 50% आत आरक्षण सरकार देऊ शकतं. ज्या कायद्यात मराठ्यांचं हित नाही तो कायदा पारित केलेला आम्ही स्वीकारणार नाही. मी दिलेल्या शब्दात कुठेही बदलणार नाही आणि सरकारलाही बदलू देणार नाही. होणारा विजय महाराष्ट्रातील मराठ्यांचा असणार आहे असंही त्यांनी म्हटलं. मराठा आरक्षण अंतिम टप्प्यात आहे. सरकार आपल्याकडून 1 महिन्याचा वेळ घेऊन गेलंय. 14 ऑक्टोबरला सरकारचा महिना पूर्ण होतोय, त्यात आपण सरकारला आणखी 10 दिवस दिले आहेत. 24 ऑक्टोबरला सरकारला दिलेल्या 40 दिवसांचा वेळ पूर्ण होत असून सरकार आणि समितीची पळापळ सुरू झाली आहे. आपण आपल्या शब्दावर ठाम आहोत, जिवंत असेपर्यंत ठाम राहणार. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मराठा समाजाशी मरेपर्यंत गद्दारी करणार नाही. सरकारनं कितीही डाव टाकू द्या, सर्व डाव उधळून लावणार. 14 ऑक्टोबरला प्रत्येक मराठा समाज बांधवांनी आपल्या कुटुंबियांसमवेत अंतरवलीला येऊन आपली ताकद सरकारला दाखवून देऊ. आरक्षण मिळवण्याकरता कोणीही आत्महत्या करू नका. आपणच जर राहिलो नाही तर आरक्षण मिळवून काय फायदा. आपण सर्वांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे असं आवाहन त्यांनी केलं. कारण आपल्याला कुठेतरी आपली एकजूट दाखवायला लागणार. तुम्हाला मिळालंय म्हणून आमच्या बरोबर तुम्ही यायचं नाही हा पायंडा मात्र तुम्ही मोडून काढलाय. सगळ्या मराठ्या सोबत तुम्ही सिद्ध आहात या गावकऱ्यांनी उन्हात मांडला. आज सगळा महाराष्ट्र तुमची सभा बघतो, सरकार पण बघतोय, सरकार स्वप्नच साधते. कुर्सी सभा कुर्सी जातो असं बारीक देणे त्यांचं मारत. ही सभा सरकार बघतोय, तुम्ही उन्हात हे सुद्धा ते बघतोय. म्हणून मी त्यांना विनंती केली की ही वेदना आहे, ही आरक्षणाची वेदना संपवा. तुमच्या उर्वरित राहिलेल्या लोकांना सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. म्हणून हा लढा सरसकट महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठी. कुणबी म्हणजे कुणबीचा शब्द कुणबी होता, आता सुधारित त्याचं नाव शेती झालं. जसं पहिलं हॉटेलला नाव होतं हॉटेल, आता रेस्टॉरंट झालं सुधारित नाव आलं. पहिले चपला पायताल म्हणायचे, आता चप्पल म्हणून राहिले. तसा कुणबी कसणारा वर्ग म्हणजे मराठा, क्षत्रिय म्हणजे मराठा. दोन्ही कामं मराठीच करायचे. लढायचं असलं तरी पण मराठा, आणि देशाला अन्नधान्य पुरवायचं असलं तरी शेती कसून देशाला जगवणारा ही मराठा. म्हणून आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मराठा आरक्षण जाहीर करणे. या मराठा आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलं. याच मराठा आरक्षणासाठी अण्णासाहेब जावळे पाटलांचं बलिदान गेलं. याच मराठा आरक्षणासाठी देवीदास वळसे पाटलांचं बलिदान गेलं. विनायक मेटे साहेबांचं बलिदान गेलं. काकासाहेब शिंदेपासून 45 बांधवांनी याच मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं. भावांनी हे मराठा आरक्षण आता मिळालं पाहिजे या ताकदीनं महाराष्ट्रात लढा सुरू आहे. मराठ्यांची एकच लाट महाराष्ट्रात मराठ्यांची एकीची आता उसळली. हा पहिला आणि शेवटचा लढा. आमचे 2-4 जण हे जुळण त्यानं खालचे ते तिथून सांगते. सरसकट मराठे जर आता आले तर आपलं कळच राहायचं. आता काय राहिले, विदर्भातला सगळ्याचे सगळ्या मराठा आरक्षणात गेला. खानदेशचा सगळ्या मराठा आरक्षणामध्ये गेला.
तुमचा नाशिकचा महसूल पत्ता शिवगावपासून इंदापूर पर्यंत सगळ्याची सगळा आरक्षणात गेला. कोकणचा शब्द देतो जीव गेला तर हरकत नाही, परंतु आता आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. ही एकजूट अशी ठेवा, हिच्यात मतभेद होऊ देऊ नका, कारण हिच्या जर मतभेद झाले, कारण तुम्ही उग्रले आंदोलन किंवा जाळपोळ जरी केली तर गोर जरी पोरा मराठ्यांच्या पोरावर केसेस होतात, त्यांना नोकरी आणि अडचणीत नोकरीत आणि शिक्षणात नंतर अडचणीत. आम्ही शांततेत आंदोलन केलंय तरीही आमच्यावर 307, 120 बस सारख्या कलमा टाकल्या. मराठ्यांच्या पोरानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करायची नाही. जर पोहच म्हणायला लागले ते आरक्षण घ्यायचं कशाला, ते द्यायचं कोणाला आणि आंदोलन करून त्याचा उपयोग काय? ही सगळी जनजागृती करा. मला जर माझ्या समाजाशी गद्दारी करायची असती तर आजकाल इतकं भयानक वातावरण आहे, एखाद्या आमदाराने किंवा मंत्र्याने जर खांदा हात टाकला ना, माणसं दुसऱ्या शहराला लागलेली बोलतच नाही. आपल्यापाशी अख्खा मंत्रिमंडळ बसून होतं, सगळे पक्ष बसून होते, तरी हे माझ्या जातीसाठी मी माझी एक इंचही न्याय ठरवू दिली नाही, एक इंचही, कारण इथं समाजाला न्याय पाहिजे. इथं समाज प्रथम आहे, एखाद्या स्वार्थासाठी लढायचं नाही, इथून पुढे मराठ्यांच्या स्वार्थासाठीच लढायचंय. त्याच्यासाठी हा पहिला आणि शेवटचा लढा. भावानं तुमचा पाव हात लावून सांगतो, ही संधी सोडू नका, कारण वेळ सरकारनं आपल्याकडून घेतला, आपण सरकारला दिलेला नाही. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत सरकारला आपल्याला आरक्षण आता द्यावं लागणार. आपण जर वेळ दिला असता तर वेगळं होत, आता सरकारने आपल्याकडून वेळ घेतलेला आहे. 14 तारखेला सरकारचा 1 महिन्याचा वेळ संपतो, आपण 10 दिवस त्यांना बोनस दिले, म्हणजे 24 ऑक्टोबरला त्याचे 40 दिवस पूर्ण होते. 14 तारखेला अंतरवालीला एक मोठा कार्यक्रम आपण मराठा समाजाचा ठेवला. त्या कार्यक्रमाला आपल्या राठानगरीसह परिसरातही एकही मराठ्यांचा माणूस घरी राहता कामा नाही, एकही. तुमच्या 1 दिवसाच्या येण्यानं माझ्या मराठा समाजाचं कल्याण होणार असलं तरी एकही मराठ्यांच्या माणसाने घरी थांबू नका. आपल्या एकजुटीची विराट, आपल्या एकजुटीचं विराट रूप बघून सरकारनं त्यानंतर राहिलेल्या 4 दिवसात मराठा आरक्षणाच्या जीआरवर सगळ्याची सगळ्या सह्या केल्या पाहिजे. 12:30 होणारी सभा दुपारी 2 वाजता सुरू झाली, तरीही मराठा समाजभर उन्हात मोठ्या संख्येनं हजर होता. सभेचं नियोजन उत्कृष्ट होण्याकरिता अनिल बोठे, चंद्रशेखर कारले, ताराचंद कोते, दशरथ गव्हाणे, वीरेश बोठे, सागर सदाफळ, आकाश गाढे, पंकज शिंदे, विशाल बोठे, प्रसाद बोठे, सचिन बोठे, मुन्ना सदाफळ आदी सकल मराठा समाजबांधवांनी मेहनत घेतली. यावेळी मुकुंदराव सदाफळ, सोपानराव सदाफळ, कैलास सदाफळ, कमलाकर कोते, नितीन कापसे, राहुल सदाफळ, सर्जेराव मते, विजय सदाफळ, डॉ महेश गव्हाणे तसंच मराठा समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनीही सभेला उपस्थित राहून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील आरक्षण मिळवण्याकरता प्रयत्न करीत असून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पाठिंबा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच राहता येथील सभेसाठी येणाऱ्या नागरिकांना मुस्लिम समाजबांधवांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही केली होती. एसएनएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहता.